आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अंकली टोलनाक्यावर फणसांचा बाजार तेजीत. राधानगरी, आंबोली, कोकण परिसरातून मोठी आवक. अंकली टोलनाका परिसरात राधानगरी, आंबोली, कोकण परिसरातून मोठ्या प्रमाणात फणसांची आवक झाली असून या ठिकाणी फणसांचे ढीगच ढीग लागले आहेत. पावसाळ्याच्या दिवसात कोकणातील आणखी एक गोड फळ अर्थात फणस जागोजागी दिसू लागला आहे. फणसाचे गोड गोड गरे खाऊन त्याच्या बियाही भाजून खाल्ल्या जातात. कोकणातील हा मेवा म्हणजे आपल्या भागात आंब्यानंतर खाल्लं जाणारं दुसरं फळ आहे. सध्या अंकली नाका परिसरात फणसाची मोठी आवक झाली आहे. या ठिकाणी फणसाचे ढीगच ढीग दिसत आहेत. मात्र रसिक खवय्यांची मात्र कमतरता जाणवत आहे. ग्राहकांची तुरळक गर्दी दिसून येत आहे. त्यामुळे विक्रेते फणसाची विक्री होणार की नाही या संभ्रमात आहेत. जयसिंगपूरच्या सुनील कोळी तसेच सांगोल्याच्या फणस विक्रेत्यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. महानकारी न्यूज साठी अंकलीहून मोहन जमादार. आपा फणस खायला चांगला असतोय. आता किती दिवस सीझन असणार आहे? दोन महिने सीझन असतोय. आता ह्या फणसातला तुम्हाला चांगला अनुभव असेल, मग तुम्ही स्वतः जाऊन घेऊन येत आहे का तिथलं? तिथनं कोण इकडे द्यायला येत नाही. आता मागणी चांगली आहे ग्राहकाची. तुमच्या हातामध्ये जो फणस आहे तो काय किमतीचा आहे? आता किती? 150 रुपये. म्हणजे फळांचा आकार बघून या ठिकाणी दर ठरवला जातोय. साईज बघून दर ठरवला जातोय. कमीत कमी किती रुपयामध्ये तुमचा फणस येत आहे? 200 रुपये फणस देत आहे. म्हणजे आज तुम्ही 50 रुपयापासून आज इथं जे फणस 30 रुपये 20 रुपयाला पण फणस मिळतोय. बाकीचे फणस त्यामध्ये असे काय बाद वगैरे निघतात काय? निघतोय. कधी कधी नुकसान पण होतंय शेतकरी टाकते. अच्छा अच्छा.